पाहुयात अपघाताची आणखी एक बातमी खोपोलीमधून। सध्या संपूर्ण महाराष्ट्रात महामार्ग रुंदीकरणाची कामे वेगाने सुरू आहेत, मात्र या रुंदीकरणादरम्यान होणाऱ्या अपघातांची संख्याही तितकीच मोठी आहे। असाच एक अपघात शिरफाटा खोपोली दरम्यान शुक्रवारी घडला। या अपघातात एक व्यक्ती मरण पावली तर एक गंभीररित्या जखमी झाली। मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असो, मुंबई गोवा हायवे असो किंवा अन्य कोणतेही हायवे, सध्या हे सारेच हायवे मृत्यूचे सापळे बनत चालले आहेत। अर्थात याला काही अंशी वाहन चालकच जबाबदार आहे, कारण अमर्याद वेगाने गाडी चालवणं आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणं यामुळे वाहन चालक स्वतःच्या आणि इतरांच्या मृत्यूला निमंत्रण देत आहेत। प्रत्येक हमरस्त्यावर अतिघाई संकटात नेई असे सूचना फलक असताना सुद्धा वाहन चालक या सूचना फलकांकडे दुर्लक्ष करून आपलं वाहन पुढे दामटण्याचा प्रयत्न करतात आणि याच प्रयत्नात ते आपला जीव गमावून बसतात। अशीच एक दुर्दैवी घटना जुन्या मुंबई पुणे हायवेवर घडली आहे। याबाबतचं सविस्तर वृत्त असं की जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून अशोक पाटील हे एक्सप्रेस हायवेवर काम करणारे कर्मचारी आपल्या मोटरसायकलनं पत्नीसह अलिबागहून लोणावळा मळवलीकडे जात असताना खोपोली शिळफाटा दरम्यान एसटी बस आणि त्यांची मोटरसायकल यांचा भीषण अपघात झाला। अशोक पाटील व त्यांची पत्नी या अपघातात गंभीर जखमी झाले। त्यांना उपचारासाठी खोपोली येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यापूर्वीच अशोक पाटील यांची प्राणज्योत मालवली होती। दरम्यान अशोक पाटील यांच्या जखमी पत्नीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे। मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर खोपोली शिळफाटा ते गाव या दरम्यान रुंदीकरणाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे अरुंद रस्त्यावर वाहनांची मोठ्या प्रमाणात कोंडी होत्या। या वाहतूक कोंडीतून मार्ग काढतानाच अशोक पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला। या अपघातामुळे जुन्या मुंबई पुणे हायवेवर करण्यात येणाऱ्या रुंदीकरणादरम्यान होणाऱ्या दिरंगाईचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय। खोपोलीहून गुरुनाथ साठिलकरसह ब्युरो रिपोर्ट, कर्नाळा टीव्ही।